जय माता दी, जय जगदंब। मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की भाताचे पिंड कसे पाडायचे आणि ते कसे अर्पण करायचे याविषयी मी माहिती देणार आहे। तर ह्या व्हिडिओमध्ये मी सध्या आलेलो आहे इकडे आमना नदी परिसरामध्ये। या ठिकाणी नदीचा खळखळ वाहणारा प्रवाह तुम्ही बघू शकता। तुम्ही असा कुठलाही ओढा, खळखळ स्वच्छ पाण्याचा किंवा नदी याच्या पात्रावरती जायचं आहे, परंतु ते पात्राचं पाणी हे वाहतं असलं पाहिजे, तुंबलेलं किंवा साचलेलं नको। आणि ह्या नदीच्या पात्रावरती आल्यानंतर आपल्याला सोबत भात आणायचा आहे। तर मी या ठिकाणी हा सोबत भात आणलेला आहे आणि हा तांदूळाचा शिजवलेला भात आहे, परंतु हा भात शिजवताना यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही, ज्याला आपण बिनमिठाचा अळणी म्हणतो असा अळणी भात आपल्याला शिजवून या ठिकाणी आणायचा आहे। हा अळणी भात मी घेतला आहे। मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी या ठिकाणी पाणी, काळे तीळ आणि चंदन हे एकत्र करून घेतलेलं आहे, म्हणजेच याचं तिलोदक तयार करून घेतलेलं आहे। आणि आता आपण या ठिकाणी हातावरती पळीने पाणी घेऊन संकल्प करणार आहोत। आणि या संकल्पामध्ये असं आवाहन करायचं की माझे समस्त जे पित्र असतील ह्या पित्रांना मी हे भाताचे पिंड अर्पण करत आहे, तरीसुद्धा त्यांनी हे पित्रांनी पिंड स्वीकारून घ्यावे। आणि ईश्वराची प्रार्थना करायची आहे की हे ईश्वरा, तू माझ्या पित्रांना सद्गती दे। अशा पद्धतीने हा विधी असतो। तर मी मनातल्या मनामध्ये आता माझ्या पित्रांच्या सद्गतीसाठी आणि हे पिंड स्वीकारून घेण्यासाठी संकल्प करत आहे। आता मित्रांनो, माझा संकल्प करून झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी भाताचे तीन छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे लाडूसारखे, याला पिंड म्हटलं जातं। असे हे पिंड आपल्याला तयार करून घ्यायचे आहे। तुमचे जेवढे पित्र असतील तर एका पित्राच्या नावाने एकूण तीन या पद्धतीने तुम्हाला पिंड अर्पण करायचे आहे। मग तुमच्या घरामध्ये दोन जण वारलेले असतील तर तुम्ही एकूण सहा पिंड करा, तीन वारलेले असतील तर नऊ करा। आता माझ्या घरामध्ये एकंदरीत संख्या बरीच मोठी आहे, त्यामुळे मला या ठिकाणी बरेच पिंड करावे लागणार आहेत। पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी या ठिकाणी हे तीन पिंड अर्पण करून नदीमध्ये दाखवत आहे तुम्हाला। तर हे जे पिंड आहेत, ह्या पिंडावरती काळे तीळ आपल्याला थोडेसे टाकून घ्यायचे आहेत। आणि हे बघा, हे तीन पिंड यावरती मी हे थोडे थोडे काळे तीळ टाकून घेतले। एकंदरीत हे पिंड असे दिसणार आणि नंतर हा पिंड उचलायचा आहे आणि नदीच्या पात्रामध्ये आपल्या पूर्वजांचं पित्रांचं स्मरण करून तो अर्पण करायचा आहे। आणि त्याचा मंत्र असा आहे, पिंड समर्पयामी। आणि या ठिकाणी मी आता हे अर्पण करत आहे। पितृदेवताय नमः, पिंड समर्पयामी। पितृदेवताय नमः, पिंड समर्पयामी। पितृदेवताय नमः, पिंड समर्पयामी। अशा पद्धतीने तुम्ही सर्व पिंड तयार करून ते पाण्यामध्ये वाहायचे आहे। एका जणाच्या नावाने तीन पिंड वाहा आणि अशा पद्धतीने हा तोडगा तुम्हाला सर्व पितरी अमावस्येला करायचा आहे। आता या ठिकाणी एक विषय हा सुद्धा मला सांगावासा वाटतो की घरी जे मी तुम्हाला दाखवलं की तिलोदक अर्पण करणे, तर्पण करणे, नंतर अग्नीमध्ये काळे तीळ आणि गुळ आणि तुपाची आहुती देणे, हे उपाय तर सर्वांनी करायचेच आहेत। परंतु ज्यांना प्रखर पितृदोष आहे, ज्यांना नारायण नागबलीची पूजा निघालेली आहे, कालसर्पशांतीची पूजा निघालेली आहे, कोणाचं नांदी श्राद्ध आहे, कोणाचं पिंडी श्राद्ध बाकी आहे, किंवा घरामध्ये सतत कलह चालू आहेत आणि तुम्हाला कुठेही जर गेल्यावर पितृदोष म्हणून बाधा सांगतात, तर अशा पितृदोष बाधा असणाऱ्यांनी मात्र सर्व पितरी अमावस्येला नदीमध्ये हे पिंड अर्पण करावे, म्हणजे करावे। याचे अतिशय चांगले परिणाम हे पितरांच्या आशीर्वादाने आपल्याला लाभतात। हा माझा स्वतःचा अनुभवसुद्धा आहे आणि मी ज्यांना ज्यांना हा उपाय करायला सांगितला त्या त्या सर्वांनासुद्धा याचे चांगले परिणाम मिळालेले आहेत। मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो की ही माहिती तुम्हा सर्वांना नक्की आवडली असेल। तर सर्व पितरी अमावस्येला आपल्या पितरांच्या प्रीत्यर्थ, त्यांच्या उपासनेसाठी हा उपाय करूया। अशाच नवीन नवीन माहितीसाठी जगदंबा माता मंदिराला भेट द्यावी आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा। सर्वांचं कल्याण असो। जय माता दी।